नमस्कार मंडळी, कुक विथ ऋषीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत चिकन बिर्याणीची रेसिपी। तर चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती। सगळ्यात आधी आपण चिकन बिर्याणीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया। त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठे चमचे जिरं घेतलंय, 1 चक्री फूल, 1 मसाला वेलची, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, 7 ते 8 काळी मिरी, 15 ते 20 वेलची। आता आपण जे खडे मसाले वापरले आहेत त्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता आपण यामध्ये 1 तेजपत्ता घालून मसाले चांगले मिक्सरला वाटून घेऊया। आता यामध्ये आपण 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून मसाले मिक्सरला अजून बारीक वाटून घेऊया। आता आपला मसालाही रेडी झालेला आहे। आता आपण चिकन मॅरिनेट करायला घेऊया। अर्धा किलो चिकन बिर्याणीसाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे। आता आपण त्यामध्ये मॅरिनेशनसाठी अर्धा लिंबू पिळून घेऊया। आता आपण त्यामध्ये 3 चमचे फ्रेश दही ॲड करणार आहोत। 2 मोठे चमचे आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि वाटून घेतलेला मसाला ॲड करणार आहोत। आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया। आता आपण चिकन 1 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवणार आहोत। आता आपण इथे अर्धा किलो चिकन बिर्याणीसाठी अर्धा किलो दावत बिर्याणी राईस घेतला आहे। हे तांदूळ आपण आता स्वच्छ धुवून 20 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत। आपण चिकन बिर्याणी कुकरमध्ये करणार आहोत। त्यासाठी एका कुकरच्या भांड्यामध्ये मी पाऊण वाटी तेल गरम करून घेतलंय। आता तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये 5 ते 6 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेणार आहोत। कांदा चांगला गोल्डन ब्राउन झालेला आहे। आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला 1 टोमॅटो कापून घेऊया। आता कांदा आणि टोमॅटो चांगला शिजेपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा भात तयार करून घेऊया। इथे आता आपण एक मोठं पातेलं घेतलं आहे। त्यामध्ये आपण अर्धा किलो तांदूळ व्यवस्थित उकळला जाईल इतकं पाणी घेऊया। आता पाणी गरम व्हायला सुरुवात झाली की आपण त्यामध्ये 2 चमचे तेल, 1 तेजपत्ता, 1 चक्री फूल, 1 मसाला वेलची, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 4 काळी मिरी, 4 लवंग आणि थोडंसं लिंबू पिळून घेऊया। आता चवीनुसार मीठ आणि 1 चमचा शाही जिरं घालून घेऊया। पाण्याला चांगली उकळी आली की आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता त्यामधलं सगळं पाणी निथळून तो तांदूळ आपण यामध्ये घालून घेणार आहोत। आपला कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला आहे। आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया। आता चिकनमध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया। आता आपण चिकन कुकरच्या 2 शिट्या करून शिजवून घेणार आहोत।
आपला भातही चांगला शिजत आला आहे. बिर्याणीसाठी लागणारा भात आपल्याला फक्त 90% शिजवून घ्यायचा असतो. भात जास्त ओव्हरकुकही नाही झाला पाहिजे आणि कच्चाही राहिला नाही पाहिजे. आता आपला भातही चांगला शिजला आहे. आता एका झाऱ्याने भातातलं आपण सगळं पाणी चांगलं गाळून घेऊया आणि भात एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आपल्या 2 कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत आणि आपलं चिकनही चांगलं शिजलेलं आहे. आता आपण त्यावरती भाताचा लेयर करून घेऊया. आता आपण भातावरती थोडंसं तूप घालून घेऊया. आणि थोडासा खाण्याचा पिवळा आणि लाल रंग टाकून घेऊया. आता आपल्याला चिकन बिर्याणी थोडा वेळ वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण तव्यावरती चिकन बिर्याणीचा कुकर ठेवला आहे आणि कुकरची शिटी आपण काढून घेतली आहे. आता आपण चिकन बिर्याणी लो टू मीडियम फ्लेमवरती 10 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायची आहे. चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण त्याची प्लेटिंग करून घेऊया. आता आपली चिकन बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय.